ओम साईराम. माझं माहेरचं नाव लीला प्रतापराव पाटील, आडनाव आहेरे आणि लग्नानंतरचं नाव शोभा संपतराव दिघे. तर माझ्या आईचं नाव कृष्णाबाई तात्याजी कोते, म्हणजे तात्याबाबांची मुलगी ती, आणि तिची मी मुलगी म्हणजे तात्याबाबांची नात आली. आणि बायजाबाई माझी पणजी आई होती. नगर जिल्ह्यातली राहाता तालुक्यामध्ये शिर्डी हे गाव साईबाबांची तपोभूमी आणि पवित्र स्थान म्हणून प्रसिद्ध आहे. आणि त्या तपोभूमीतच माझं आजोळ आहे. आणि त्यावेळीची शिर्डी मला जेवढी आठवते तेवढा मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. शिवकाळाच्या आसपास कधीतरी शिर्डीची पायाभरणी झाली असे मला माझी आजी रंभाबाई सांगायच्या. पण रंभाबाईलाही त्यांच्या अगोदरच्या म्हणजे त्यांच्या सासूबाई असं सांगत आले, तेच तिने मला सांगितलं. तर त्यावेळीची शिर्डी म्हणजे सगळे असे कच्चे घरं, धूळ असलेले रस्ते, आजूबाजूला झाडं झुडपं, छोटे छोटे नाले, नंतर गटारी वगैरे अशा प्रकारचे होते. आणि काही ठराविक लोकांचे म्हणजे कोते, गोनकर, शेळके, जगताप या लोकांचे वाडे होते. आणि इतर लोकांचे काही कच्ची घरं होती, जी की ते असं कच्च्या मातीने बांधून वरून ऊसाचं चापट वगैरे टाकून शेकारल्या जात होती. आणि प्रत्येकाच्या घरापुढे असं मोठं पटांगण असायचं. अंगण ते शेणामातीने सारवलेलं असायचं. तर ते बघायला खूप चांगलं वाटायचं. अंगणात मुलं खेळायची, नंतर म्हातारी लोक वगैरे पण बसायचे, गप्पा गोष्टी चालायच्या. आणि शिर्डीमध्ये एक गडी होती, तर ती गडी थोडी उंचावर होती आणि थोडं चढून गेल्यानंतर वर सपाट भाग होता. त्या सपाट भागावर वाडे होते, गोनकर, कोते, शेळके यांचे. आणि त्या प्रत्येक वाड्याला खाली तळघर होतं. ते तळघर आईने मला दाखवलेलं होतं. ते बघून मला खूप म्हणजे असं एक वेगळं वैशिष्ट्य वाटायचं. आणि नंतर मग अशी कच्ची घरं पण होती, काही पक्की घरं पण होती, अशी वस्ती होती त्याच्यावर गडीवर. आणि तिथून मग जायला एक असा छोटासा दरवाजा होता. शिर्डी गावकुसातून शिर्डीच्या गावात शिरल्यानंतर मग आजूबाजूला तेथील शेतकऱ्यांच्या खळवाड्या होत्या. खळवाड्यामध्ये त्यांची शेतीची अवजारे, नंतर आलेल्या पिकांचं काढलेलं धान्य आणि बरंच काही त्यांचं सगळं साहित्य ठेवलेलं असायचं. तर मग मला त्या खळवाडी म्हणजे काय हा प्रश्न पडला होता. पण आईने मला हे समजून सांगितलं की हे शेतकऱ्यांसाठी खूप उपयोगी असतं. आणि खळवाड्यानंतर मग अजून एक आड होता खूप मोठा. त्या आडावर त्यावेळेचे कोळी लोक पाणी काढून द्यायचे. तर ते कोळी लोक मोठेने पाणी काढायचे. ते मोठेने काढलेलं पाणी बघून आणि तिचा तो कुई कुई आवाज ऐकून मला खूप हसायला यायचं. आणि ते खळखळणारं पाणी बघून पण खूप आनंद वाटायचा, म्हणजे त्या पाण्यात नाचावं की काय असं वाटायचं. आणि मग ते 2 आड होते. त्या 2 आडामधून लोक पिण्यासाठी पाणी घेऊन जात. आणि एक मोठा आड होता, तिथं जनावरं पाणी पिण्यासाठी घेऊन येत. तर ते जनावरं पाणी पित असताना सुद्धा मला मजा वाटायची. ती एवढी मोठी जीभ बाहेर काढून त्या पाणी पित असताना ते बघून खूप आनंद वाटायचा. तर असं तिथले त्या आडाची म्हणजे लोकांना उपयोग होत होता. त्याच्यानंतर मग असे कच्चे घरं पण होते, गटारी होत्या, नंतर रस्ते, झाडं झुडपं. तिथं त्या गावात बाबळीचं जास्त झाडं होती, बाभूळ, लिंब वगैरे. आणि माझ्या मामाच्या घराजवळ एक भेंडीचं झाड होतं, त्याला पिवळे फुलं यायचे. दुसऱ्या दिवशी ते लाल व्हायचे. तर मला ते असं वाटायचं का काल पिवळे होते ना, आज लाल कसे झाले असं. पण ते काय, ते निसर्गाचं.
माझ्या आजोबांचं घर म्हणजे 2 मजली माडी होती. एक कमान होती, त्या कमानीवरूनच त्यांनी जिना काढलेला होता वर चढण्यासाठी. तर तो असा सरळ जाऊन मग परत असा आडवा थोडं जावं लागत होतं आणि त्याच्या पुढे त्याला लागूनच 4 खोल्या होत्या. वर 4 खोल्या आणि खाली 4 खोल्या आणि त्या खालच्या 4 खोल्याला लागूनच एक बैठक खोली होती. आणि त्याच्या पुढे मग मोठं प्रशस्त अंगण होतं आणि त्या अंगणामध्ये तुळशी वृंदावन होतं. त्या वृंदावनाच्या अवतीभोवती आम्ही खूप खेळायचो. मी गेल्यानंतर मग तिथली जवळपासची सगळी मुलं जमा व्हायची. तर मग आम्ही खूप खेळ खेळायचो. जसं काही लपंडाव, लंगडी, उंच उडी अशा प्रकारचे. आणि मग काहीतरी आजी वगैरे खाऊ द्यायचो. तो अंगणात बसून आम्ही मजेने खायचो, खूप गप्पा करायचो. असं मजा करायचो आजोबांच्या गावी आल्यानंतर. आणि मग बैठक होती एक. त्यावेळीची बैठक होती, पण तरी पण खूप म्हणजे छान होती ती. रंगीबेरंगी आणि आतमध्ये पण देवी देवतांचे सगळे चित्र वगैरे काढलेले होते. आणि तिथं माझे मामा लोक सगळे एकत्र बसून वेगवेगळ्या विषयावर चर्चा करायचे. जो काही निर्णय घ्यायचा असेल ते घ्यायचे. आणि कोणी पाहुणे मंडळी जर आली तर त्यांची बसण्या उठण्याची ती एक स्पेशल जागा होती. आईबरोबर जाताना मी बरंचसं फिरत असे. मग शिर्डीमध्ये नदी तर नव्हती, पण एक लेंडी बाग होती. नालाच होता एक प्रकारचा, पण पाण्याचा प्रवाह असायचा तिला, एखाद्या लहान नदीसारखा. आणि मग तिथून जाताना मग पुढे हे आईने सांगितलं, हे कोते गल्ली आहे, शिंदे गल्ली आहे, अशा गल्ल्या होत्या. आणि त्याच्यानंतर मग अशा चावड्या पण होत्या. तर पूर्वेकडील भागात बाबांची चावडी होती. त्या चावडीला लागून मग अजूनही दुसऱ्या पाटील लोकांच्या चावड्या होत्या, जेणेकरून ते एकत्र बसून कुठल्याही विषयावर चर्चा करायचे, निर्णय घ्यायचे, समस्या सोडवायचे. आणि ते गावात असे मंदिरं होते. गणपतीचं मंदिर, मारुतीचं मंदिर, महादेवाचं मंदिर, अशी ती जुन्या टाईपची मंदिरं होते. तर तिथं आईबरोबर मी जायचे दर्शनाला. तर त्या गावात मुलकी त्यावेळेस शिंदे घराण्याकडे होते आणि कोते, शेळके आणि गोंदकर यांच्याकडे पाटीलकी होती. तर ते एकेकाचा 10-10 वर्षाचा काळ असायचा. आणि ते सांगताना म्हणजे ते मोठे गर्वाने सांगायचे, आमच्या घराण्याला पाटीलकी आहे, आमच्या घराण्याला मुलकी आहे. कारण त्यावेळेस त्याला फार महत्त्व असायचं. आणि अशा प्रकारे म्हणजे माझ्या आजोबांच्या वेळचं ह्या सगळ्या गोष्टी होत्या. जेवढ्या मला आठवलं तेवढ्या मी सांगायचा प्रयत्न केला. मी आता तुम्हाला साईबाबांच्या नैवेद्याविषयी सांगणार आहे. तर मी ज्यावेळेस प्राथमिक शिक्षण घेत होते त्यावेळेस ज्यावेळेस सुट्टी यायची, दिवाळीची, उन्हाळ्याची, त्यावेळेस मी आजोबांच्या घरी यायचे. तर आजोबा तर नव्हते, पण आजी होती माझी, रंभाबाई. आणि रंभाबाईला त्यांच्या सासूबाईने म्हणजे बायजाबाईंनी सर्व शिकवलेलं होतं की कशा रीतीने बाबाला नैवेद्य द्यायचा, काय करायचं. तर ते त्याप्रमाणे आजी करायची आणि ते ताट भरून आम्हाला म्हणायची की तुम्ही जा, जवळच आहे मंदिर. आता खरं म्हणजे ना, जेवणाचं ताट न्यायचं ते खूप जपून न्यावं लागायचं. कधी पावसाळ्याचे दिवस असायचे, रस्त्याने सगळा चिखल असायचा, पालापाचोळा भिजलेला असायचा, पाय निसडायची भीती असायची. पण त्यावेळेस मग खूप जपून चालत जावं लागत होतं. पाऊस जर असला तर त्यावेळेस मग छत्री वगैरे घेऊन चालत जावं लागत होतं. ऊन असला तर काहीतरी मग त्यावेळेस छत्री किंवा डोक्यावर एखादा कपडा वगैरे घेऊन जावं लागत असे. पण आम्ही असं विचार करायचो की आम्हाला एवढं वाटतं तर बाळजामाच्या वेळेस बाळजामाने कसं केलं असेल. त्यावेळेस तर खूपच जंगल होतं, काही सुविधा नव्हती, रस्ते तर अजूनच खराब असतील.
मग त्यांनी किती तपश्चर्या केली हे असं म्हणजे तिच्या तपश्चर्येचं असं मनात विचार यायचे. पण तिने ती जिद्द पूर्णच केली याचं पण म्हणजे खूप अभिमान आहे. तिने अशा रीतीने सगळं पार पाडलं आणि तो वारसा आमच्याकडेही पाठवला. तिथं गेल्यानंतर मग ते ताटातलं सर्व काढून घ्यायचे आणि आमच्या ताटामध्ये उदी आणि काहीतरी खडी साखर वगैरे असा प्रसाद आम्हाला ताट परत करायचे. पण रंबाई ते खास म्हणजे जेवण ती ओल्या मिरचीच्या लसणाची चटणी, ज्वारीच्या 2 भाकरी आणि पिठलं आणि वांग्याचं भरीत वगैरे म्हणजे असं ह्या आवडते पदार्थ बाबांचे होते. आणि हे तर द्यायचे, पण मग त्या दिवशी घरामध्ये जे काही अन्न शिजायचं त्यातलं पण थोडं थोडं त्या ताटामध्ये त्या ठेवायच्या. तर अशा रीतीने आणि ती नैवेद्याची परंपरा बायजाबाईपासूनच सुरू झालेली आहे. म्हणजे बाबा जिवंतपणी आले त्यावेळेपासूनच ते बायजाबाईने ओळखून घेतलेलं होतं की ही काहीतरी महान व्यक्ती आहे आणि काहीतरी दिव्य शक्ती आहे हिच्यामध्ये. आणि त्यांना जे फकीर चिडवायचे तर ते बायजाबाईने मात्र तसं काही केलं नाही. तिने ते ओळखलं त्यांच्यामधलं देवत्व आणि तिने मग तेव्हापासून ते सारखं मागे लागायचे, जेवण कर, घरी जेवायला ये, नाही घरी येत असेल तर मग जेवणाचं ताट वाढून टोपलीमध्ये ते ज्वारीच्या भाकरी, कांदा, लसणाची चटणी, पिठलं असं काय असेल ते सगळं घेऊन आणि ते टोपली बांधून डोक्यावर घेऊन ती फिरायची. आणि बाबा कधी कधी तर सापडायचे जागेवर, कधी कधी मुद्दामच कुठेतरी जंगलात फिरायला जायचे, झाडाझुडपामध्ये लपून बसायचे. पण बायजाबाईंनी पण एक मनाशी संकल्प केला होता की त्यांना जीव घातल्याशिवाय मी अन्नाचा कणही घेणार नाही. आणि तिने ते अगदी शेवटपर्यंत ते पाळलं. आणि नंतर पण ती किती जरी उशीर झाला तरी पण त्यांना शोधून खाऊ घातल्याशिवाय घरी परत येत नव्हती आणि त्याशिवाय ती अन्न पण ग्रहण करत नव्हती. त्याच्यानंतर मग बाबांनाच काहीतरी वाटलं की आपल्या बायजामाला त्रास होतो आहे. तर त्यांनी मग ते नंतर मग बाहेर न थांबता चावडीमध्ये राहायचं सुरू केलं. मग तिथं पण बायजामा चावडीत जेवणाचं ताट घेऊन जायची आणि बाबाही इतर 5 घरी भिक्षा मागायचे. तर असं ते सगळं मिळून तिथं बसून ते आणि त्यांच्याबरोबर काही मंडळी असायचे ते तिथं खात असेल. आणि ते एक असं मोठं कोळंबं होतं याचं मातीचं, त्याच्यामध्ये ते सगळं अन्न एकत्र करत आणि तिथं असायचे कुत्रे, मांजरे, पक्षी, चिमण्या वगैरे त्यांना पण बाबा देत असे. बायजाबाई ज्यावेळेस बाबांना जेवण घेऊन जायची त्या जेवणाच्या ताटात ओल्या लाल मिरची आणि लसूण मीठ यांची वाटलेली चटणी अगदी हमखास असायची रोजच्या जेवणाच्या ताटामध्ये. आणि मग ती चटणी बायजामाने रंबा आईला शिकवली, माझ्या आजीला. आजी पण त्याचप्रमाणे करायची. आणि मी ज्यावेळेस ताट घेऊन ते रोज त्या ताटामध्ये ती चटणी असायची. मग त्या चटणीची चव म्हणजे मग रंबाईपासून मग नंतर मग माझ्या मामींनी तिच्या सुनांनी तिच्या सुनांना, तर असं अजूनही ती परंपरा चालू आहे. पण अजूनही मी कधी जरी गेले तरी ती चटणी त्याच्या चवीमध्ये काही पण फरक झालेला नाही आहे तशीच आहे. आणि बाबांची खूप आवडती आहे ती पिठलं, ती चटणी. आणि किती जरी पदार्थ केले मग ते तुम्ही ती श्रीखंडपुरी करा किंवा बासुंदीपुरी करा, पुरणपोळी करा, पण ज्वारीची भाकरी आणि चटणी हे असल्याशिवाय तो नैवेद्य पूर्ण होतच नाही. इतकी आवड बाबांना होती. मी ज्यावेळेस म्हणजे
नायडोंगरीहून शिर्डीला यायचं असलं तर त्यावेळेस फार कठीण होतं. एकच ट्रेन होती. ती ट्रेन कोपरगावला यायची. कोपरगावला आम्ही अगदी थोडा वेळ थांबायचो. तर ते उतरताना आमची इतकी धावपळ व्हायची. त्यात त्या ट्रेनहून उतरल्यानंतर तिथं फक्त एकच एस टी थांबत होती स्टेशनच्या पलीकडे एका झाडाखाली. ती खास शिर्डीला जाण्यासाठीच ठेवलेली होती. तर ती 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 जागा मिळावी किंवा ती एस टी जाऊ नये म्हणून खूप धावपळ करत एक दुसऱ्याला धक्केबुक्के मारत ते आम्ही पकडायचो. ते समजा ती एस टी जर गेली तर मग तिथं खूप तांगे असायचे. तर तांग्याने मग लोकांना शिर्डीला जावं लागत होतं. आम्ही पण कधी कधी गेलेलो आहे असं. आणि मग ते गेल्यानंतर मग मामाचं घर तसं आजोबांचं मामाचं घर तसं दूरच होतं. पण प्रवास केल्यानंतर थकवा यायचा. तर ते गुरुस्थान आहे ना त्याला लागूनच सगून मेरू नाईक म्हणून यांचं छोटंसं दुकान होतं. ते दोघंच होते म्हातारा म्हातारी. त्यांना मूलबाळ नव्हतं. तर मग तिथं थांबल्यानंतर मग आम्ही तिथं पाणी प्यायचो, चहा प्यायचो. नंतर मग ते आजी आजोबा आम्हाला काहीतरी खायला द्यायचे. मग आईच्या त्यांच्या गप्पा चालायच्या कसं काय. आम्ही मात्र ते खात आणि रस्त्यावरची येणाऱ्या जाणाऱ्यांची गंमत घालून उभं राहायचं. हां, ते सगुण नाईकांचं दुकान आहे ना, तर शिर्डी जे गुरुस्थान आहे ना लिंबाखाली, त्या गुरुस्थानाला लागूनच त्यांचं दुकान होतं. एक साधं होतं. पुढे त्यांनी असे लाकडी खांब रोवून त्याच्यावर लाकडाच्या फळ्या वगैरे टाकून त्याच्यावर असं काहीतरी सतरंजीसारखं टाकून आणि त्याच्यावर ते आरतीचे पुस्तकं किंवा मग हे साई सगुणोपासना असे काही छोटे छोटे पुस्तकं, छोटे छोटे फोटो, अंगठ्या असं विक्रीसाठी ठेवलेल्या होत्या. ते त्यांच्यावरच त्यांचा उदरनिर्वाह चालायचा. अजून एक गोष्ट मला आठवते आणि सांगावीशी वाटते. म्हणजे आत्ता त्याचं खूप कुतूहल असतं की त्यावेळेस म्हणजे काही हेच नव्हतं, इलेक्ट्रिसिटी वगैरे नव्हती आणि खूप अंधार असायचा. झाडं झुडपं पण खूप असायचे. रात्रीचं रस्त्याने चालणं फार कठीण होतं. शिवाय झाडी झुडपं असल्यामुळे विंचू, साप वगैरे अशा प्राण्यांची भीती पण असायची. पण त्यावेळेच्या म्हणजे गावातल्या लोकांनी म्हणा किंवा ग्रामपंचायतीनं म्हणा अशा काही ठराविक अंतरावर असे मोठमोठे लाकडी खांब रोवलेले होते आणि त्याला असे पत्र्याचे आणि काचेचं डिझाईन करून एक प्रकारचे कंदील तयार केलेले होते. तर त्याला त्यावेळेस खूटकंदील असं म्हणायचे. आणि त्याच्या आतमध्ये असं दिवे ठेवलेले असायचे. संध्याकाळी अंधार पडायला सुरुवात झाली की ग्रामपंचायतचा माणूस येऊन ते प्रत्येक खांबावरचे दिवे पेटून जायचे. तर अशा रीतीने त्यावेळेस प्रकाशाची व्यवस्था होती. बाबा केव्हाही त्यांच्या लहरीप्रमाणे बाहेर पडायचे. तर त्यावेळेस ते काही विचार करत नव्हते की आता खूप पाऊस पडतोय, या खूप कडक ऊन पडलंय, या खूप कडक थंडी वाजते. त्यांच्या लहरीप्रमाणे ते बाहेर पडायचे. तर ते इतर लोकांना असं वाटायचं की बाबांना त्रास होत असेल किंवा त्रास होऊ नये म्हणून मग विचार करून मग लोकांनी असं रस्ते थोडे व्यवस्थित केले आणि आजूबाजूला मग त्यांनी असे छोटे छोटे झाडं, काही वेली वगैरे लावून जेणेकरून बाबा रस्त्याने जाताना त्यांच्यावर सावली पडेल, त्यांना उन्हाचा त्रास होणार नाही, अशा दृष्टिकोनातून त्यांनी ते लावले होते. आता माझ्या आठवणीतली चावडीविषयी मी थोडं बोलते. चावडी आज आहे तशीच होती आणि त्याच्या
मध्ये मधलं अंतर सोडल्यानंतर द्वारकामाई होती. द्वारकामाई मात्र एवढ्या चांगल्या स्थितीमध्ये नव्हती. थोडंसं अशी पडझड झालेली आणि खूप जुनं वाटायचे. तर त्यावेळेस ते जास्त तर ती एक शिळा होती, त्या शिळेवरच बसायचे बाबा आणि इतरही लोक बसायचे. असं त्याचं बाकासारखा वापर करत होते. आणि धुनी वगैरे त्यावेळेस एवढी मोठ्या याच्या नव्हती, लहानच होती. आणि ते खालीच ते बाबांचं जातं होतं, चूल होती. आणि द्वारकामाईचं म्हणजे खाली एक असं मोकळी जागा होती मोठी. नंतर मग 4 पायऱ्या चढून वर गेल्यानंतर मग त्यांचा एक फोटो ठेवलेला होता. त्या फोटोचीच त्यावेळेस पूजा वगैरे करत असेल, त्यालाच नैवेद्य दाखवत असे. आणि मग त्याच्या मागेच एक गव्हाचं पोतं ठेवलेलं असायचं. म्हणजे ते दरवर्षीची त्यांची प्रथा होती. नवीन गहू निघाला का जुनं एक गहू दळून प्रसाद म्हणून ते वाटून द्यायचे आणि परत नवीन गव्हाचं पोतं भरून तिथं ठेवायचे. त्याला पण म्हणजे सगळे येणारे जाणारे नमस्कार करत होते, हार वगैरे घालायचे. आणि असा एक जुना प्रसंग आहे. आणि तिथं धुनीजवळच एक पाण्याचा माठ ठेवलेला होता. त्या माठातलं पाणी आम्ही अगदी म्हणजे आठवणीने प्यायचो आणि त्याची चव पण काही वेगळीच लागायची. असं. आणि असे जुने हे होते, काही देवल्या वगैरे होत्या भिंतीला सगळ्या. त्या देवल्यामध्ये पंत्या वगैरे लावल्या जायच्या. आणि समजा हे पालखी वगैरे निघाली त्यावेळेस तर मग लाईट नव्हते, तर मग त्यावेळेस गॅस बत्त्या वगैरे असायच्या, 1-2 गॅस बत्त्या. बाकी मग ते मशाल टेंबे वगैरे असं काहीतरी प्रकाशासाठी असायचं. असं मला एवढं आठवतं. समाधी मंदिर पण तसं म्हणजे तेव्हा ते काय वाडा टाईपच होतं. 2 मजली होतं. वर त्यावेळेस कुटुंब राहत होते आणि खाली कुटुंब का भक्त कोणीतरी राहत होते वर. आणि खाली ते समाधी मंदिर होतं. त्या समाधी मंदिरावर त्यावेळेस फोटोच होता, मूर्ती वगैरे नव्हती. आणि त्यावेळेस म्हणजे अभिषेक वगैरे करणारे किंवा कुठली पूजा करणाऱ्या लोकांना डायरेक्ट समाधी मंदिरावर बसून करता येत होतं. आणि म्हणजे त्यावेळेस लोकांची खूपच भक्ती होती, भावना, श्रद्धा होती की कोणाला जर काही झालं तर म्हणजे आई पण सांगायची. मी पण प्रत्यक्ष एकदा बघितलेलं आहे का समजा कोणाला जास्त टेम्परेचरमध्ये काहीतरी बडबड करायची सवय लागली किंवा काही असं थरकाप वगैरे असं काही आजार झाला तर तिथं समाधी मंदिरात आणून त्या खांबाला बांधून ठेवायचे. आणि मग ते काही वेळाने, काही तासांनी ती व्यक्ती शांत होऊन जायची. त्याला असलेला त्रास नाहीसा व्हायचा. असं मी पण प्रत्यक्ष बघितलेलं आहे आणि आई पण सांगायची मला. मला अजून एक आठवतं द्वारकामाईतलं. द्वारकामाईच्या गेटच्या थोडंसं पुढे एक मोठी शिळा होती. ती शिळा अशी वरून थोडीशी प्लेन होती, सपाट होती. तर त्याचा उपयोग असं बसण्यासाठी, बाकावर बसतो तसं बसण्यासाठी उपयोग करायचे. स्वतः बाबा पण खूप वेळेस त्याच्यावर बसलेले होते आणि इतरही लोक बसायचे. आणि मग असंच 1967 साली माझ्या लग्नाचा विषय निघाला. कारण त्या शिळेवर म्हणजे मला जिथं दिलं आहे तिथली एक व्यक्ती आली होती. त्याचे नातलग शिर्डीमध्ये होते, त्यांच्याकडे ती आली होती. ती व्यक्ती सकाळी शिर्डीला द्वारकामाईत बाबांच्या दर्शनाला आली. माझे मोठे मामा पण त्याच वेळी दर्शनाला गेले. मग ते पण त्या म्हाताऱ्या शेजारी जाऊन बसले. नंतर मग सहज विषय निघाला, कोणी मुलगा आहे का लग्नाचा, माझी भाची आहे लग्नाची.
मग त्याने ते सांगितलं कोण आहे काय आहे असं, आणि मग ते मामांना पटलं. तर ते माझं लग्न ते जसं मी समजते की साईबाबांनीच ठरवलं म्हणून. आणि मग ते असं मग ते बरेच वर्ष त्याचा वापर बसण्यासाठीच करत होते त्या शिळेचा. पण जसं जसं साईबाबांचं प्रस्थ वाढत गेलं तसं तसं मग लोकांनी अजून त्याला सुधारणा करायचा प्रयत्न केला. मग त्या दगडावरच त्यांनी पादुका बसवल्या. पादुका बसवून मग असं एक मंदिरासारखं मैरप बांधलं आणि तो दगड अजून असं मध्यभागी घेतला भिंतीच्या. म्हणजे जे त्या द्वारकामाईच्या ज्या पायऱ्या आहे ना त्याच्यासमोर येईल अशा रीतीने तो दगड सरकवला आणि तिथं मोठा फोटो त्या भिंतीवर लावलेला आहे आणि त्याच्या खाली तो दगड ठेवलेला आहे. आता तर लोकांची एवढी गर्दी होते ना त्याच्यामुळे त्यांनी कठडा पण केलेला आहे त्याला, की कोणी स्पर्श करू नये म्हणून. आणि मग एक असं मी पुस्तकात वाचलेलं आहे बाबांच्या, का एका इंग्रजांनी खूप चवताळलेला वाघ आणला होता शिर्डीला आणि तो वाघ त्याने बाबांच्या दर्शनासाठी आणला आणि तो वाघ गेटमध्ये म्हणजे फाटकामध्ये येतानाच एक मोठी डरकाळी फोडली. तर बाबा त्याला म्हटले का शांत हो, असं म्हणून तो वाघ त्याच वेळेस तिथं मरून पडला. तर मग ते सगळ्या गावकऱ्यांनी बाबांनी पण त्यांचा त्या वाघाचा अंत्यविधी योग्य पद्धतीने केला असं माझ्या वाचण्यात आलेलं आहे. आणि पुढे मग त्याचं ज्याने आणला होता ना त्याने त्याचं ते काय स्टॅच्यू तयार केला आणि तिथं त्या साईबाबा द्वारकामाईमध्ये तो ठेवलेला आहे. आणि एक श्यामसुंदर नावाच्या घोड्याचं पण एका बाजूला ठेवलेलं आहे आणि त्याच्याच बाजूला एक तुळशी वृंदावन पण आहे. माझे आजोबा तात्या कोते यांना सगळ्या कलेची खूप आवड होती आणि प्रत्येक कलाकाराला ते ओळखी करून घ्यायचे आणि मग शिर्डीला आमंत्रण द्यायचे, तुम्ही या, तुमची कला सादर करा, लोकांना दाखवा, लोकांचं मनोरंजन होईल, त्याच्या बदल्यामध्ये मी तुम्हाला मानधन देईल असं सांगून मग त्यांनी रामनवमीची यात्रा सुरू केली. त्याच्यानंतर मग ते कुस्तीचे पैलवान लोकांना बोलून कुस्तीचे फड वगैरे चालवायचे आणि ते वासुदेव वगैरे त्यांना सांगायचे तुम्ही या. ज्यांचं कीर्तनकार चांगले असले कीर्तनकारांना बोलवायचे. परत असे चांगले गायक वगैरे किंवा चांगले विनोद सांगणारे असे, जेणेकरून जनतेचं करमणूक होईल आणि थोडं ज्ञान पण मिळेल अशा स्वरूपाचे ते म्हणजे आजोबा नेहमी कार्यक्रम ठेवायचे. आणि लोकांना पण त्यावेळेस लोकांना तर होतीच हे ओढ होतीच की आपल्याला कोणतरी बोलावं, आपली कला तिथं शिर्डीमध्ये सादर व्हावी असं प्रत्येकालाच वाटायचं. आणि त्या प्रमाणात त्यांना काही थोडं मानधन पण मिळायचं, त्यांच्या पण कलेचा प्रचार व्हायचा. तर अशा रीतीने ते कार्यक्रम चालायचे आणि हे सगळं माझ्याच आजोबांनी केलेलं आहे असं आम्हाला पण नेहमी म्हणजे मनामध्ये असायचं की आपले आजोबा जरी जुन्या याचे होते पण त्यांना किती कलेची आवड होती, किती कदर होती, किती लोकांचा ते मान सन्मान करीत होते. आणि ज्यावेळेस मग यात्रेत जायचं तर यात्रेसारखीच यात्रा असायची, खेळणीचे दुकानं, मिठाईचे दुकानं आणि साईबाबाचे फोटो, पुस्तकं असलं काही काही असायचं. तर त्यावेळेचं मिठाईचा प्रकार म्हणजे प्रसाद म्हणून जास्त रेवड्या, गोडी शेव, साखरपुडाणे, बुंदीचे लाडू, जिलेबी हे असले पदार्थ जास्त असायचे. तर अशा रीतीने तिथं मौज करायचं, यात्रेत फिरणं, खेळणी घेणं, खाऊ घेणं. तर अशा रीतीने त्यांनी जो रामनवमीचा उत्सव सुरू केला
तर आत्तापर्यंत तो दर रामनवमीला चैत्रामध्ये तो सुरूच असतो. आणि म्हणजे आहे त्याप्रमाणे त्यांनी सुरू केल्याप्रमाणे तो एक प्रकारचा वारसाच होऊन गेला आणि तो व्यवस्थित चालू आहे. आता तर उलट मोठ्या प्रमाणात साजरा होतो. अजून एक म्हणजे चावडीमध्ये जी पालखी ठेवलेली आहे, ती दर गुरुवारी त्या पालखीची मिरवणूक निघते. तर त्या पालखीमध्ये जो बाबांचा फोटो ठेवलेला आहे, तर त्या फोटोला माझ्या आजोबांच्या घरातली व्यक्ती जाऊन पहिला स्पर्श करते. त्याच्यानंतर इतर लोक त्याला स्पर्श करू शकतात. आणि त्यांना जे चिलीम तयार करून देत होते बाबा जिवंत असताना, ते पण अजून तसेच आहे. यांच्याच घरातली व्यक्ती जाते आणि ती चिलम भरून त्यांच्या तोंडाजवळ लावतात असं. तर तो पण एक वारसा आलेला आहे. आणि रंगपंचमी वगैरे पण शिर्डीला तशी चांगली मोठ्या प्रमाणात साजरी करतात. तर ते जेव्हा सुरू केली त्यावेळेस बाबांना ते आवडत नव्हतं. पण तात्याबाबांनी पहिल्यांदा थोडंसं धुळवडीच्या दिवशी थोडंसं चिखलाचा टिळा लावला होता बाबांना. पण ते म्हणजे रागवायचे, पण नंतर ते त्यांना आवडायचं. म्हणजे तात्याबाबांनी केलेलं ठीक आहे असं म्हणून. नंतर दुसऱ्या रंगपंचमीला त्यांनी लाल रंगाचा टिळा लावला. ते कपड्याला पण थोडासा डाग पडला. त्यावेळेसही ते रागावले थोडे, पण नंतर मग हसायला लागले. ठीक आहे, मग सगळ्यांनाच हे करतात. अशा रीतीने ती रंगपंचमी पण मग जोरात सुरू झाली. अजूनही तिथं जोरातच होते रंगपंचमी. हां, मी ज्या वेळेस सुट्टीमध्ये शिर्डीला यायचे, त्यावेळेस मग जितके दिवस थांबले त्याच्यामध्ये दर गुरुवारी मी पालखीला जात असे. मग पालखीचं काही मग ती मिरवणूक होईपर्यंत तिथं थांबायचं वगैरे. आणि घरातलेच लोक असल्यामुळून सगळ्या गोष्टी अगदी जवळून बघता आल्या मला, अनुभवता आल्या. तो एक आनंद वेगळाच होता. आणि अजूनही अनुभवते मी जर कधी गेले तर, कारण मामे भाऊ वगैरे असतातच माझे. ओम साईराम.